सगळेच गावं तशी महत्वाची बरं का, वारकऱ्याची सेवा करतात, स्वागत करतात. मला पुण्याचं विशेष कौतुक करायचं. एरवी दरवाजे बंद असतात, परंतु ज्या वेळेस पालख्या पुण्यात 2 दिवस असतात त्यावेळेस दरवाजे सताड उघडे असतात. आपल्या बेडरूम सुद्धा लोक मोकळे करून देतात ते वारकऱ्यासाठी. ते पुणेकरांचा फार मोठा गौरव केला पाहिजे. काही काही माता भगिनींचं मनोगत आम्ही ज्यावेळेस चालतो ना, विविध प्रांतातून आलेली लोक असतात, तर ते म्हणतात पुणे इतकं येतं की पुण्यात 4 पिशव्या भरल्या की पंढरपूर पर्यंत आम्हाला पुरतात. क्या बात आहे. नंतर एका माता भगिनीचे उद्गार आहेत, म्हणली ही पुण्याची वाटबाई ओली कशी झाली. मग ती दुसरी म्हणते ज्ञानोबाची तुकोबाची पालखी कालच येऊन गेली. हे पुणे सगळ्याच बाबतीत पुढे आहे.